जात धर्म प्रांत भाषा यांचा विचार न करता सर्वांच्या मदतीसाठी पुढे येणारा सुखदुःखात सहभागी होणारा आणि मित्र जोडून मैत्री निभावणे असा छंद जोपासलेले विजय भोंगाळे यांनी विविध आव्हानांना तोंड देत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपली कारकीर्द घडविली यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी साधलेला हा संवाद. तसा मी 40 वर्षानंतर इन्फंट्री स्कूल बेळगाव येथून सेवानिवृत्त कर्मचारी. मुळातच मला सामाजिक कार्याची आवड, कुठल्या जातीचा धर्माचा आधार न घेता सर्वधर्म समभाव या भावनेतून मी कार्य करत असतो. गरजू लोकांच्या मदतीला जाऊन मदत करायचा हा एक माझा आगळा वेगळा छंद आहे. ज्यांनी माझ्याकडे मदतीचा हात पुढे केला त्यांना सदैव मी मदत करण्याचा प्रयत्न केलाच आहे. निस्वार्थी भावना ही मनाशी बाळगून मी लोकांना आपलेसेपणा मदत करत असतो. मी प्रामुख्यानं काम करत असताना CET विद्यार्थ्यांचं ते 10-12 दिवसांचं मोफत CET आयोजन करून विद्यार्थ्यांना PCMवर मार्गदर्शन करत असतो. अर्थात हे करत असताना प्राध्यापक MR कोळेकर, प्राध्यापक शंकरराव मंदळे यांची मला मोलाची साथ मिळत असते आणि त्यांच्यामुळेच मी CET कोचिंग क्लास घेत असतो. यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फायदा झाला असून मुंबई, पुणे, बेंगळोर, सिकंदराबाद बरोबरच परदेशात सुद्धा या मुलाने आपली वसाहत बसवलेली आहे आणि जीवनाचं कल्याण केलेलं आहे. त्याचबरोबर काही समाजामध्ये निराधार ज्यांना पोटगी दावा चालू शकत नाही शासन निराधार महिलांनासुद्धा मी न्याय मिळवून दिलेला आहे आणि हे न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट वंदना भस्मे आणि ॲडव्होकेट जयश्री मंदुळी यांचीसुद्धा मला मोलाची साथ मिळाली आणि त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि ते मोफत दावे देऊन चालवून त्यांना न्याय मिळवून देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. दरवर्षी गरीब लोकांची 2-4 लग्न मी जमवण्याचा प्रयत्न करतो आणि छोट्या छोट्या रकमेमध्ये हे लग्न मी व्यवस्थितपणे पार पाडण्याचं काम करत असतो आणि हे सर्व करत असताना मला एक आगळा वेगळा आनंदच मिळतो आणि माझ्या पत्नीचे सुद्धा ह्यामध्ये फार मोठाच मोलाचे साथ आहे असे मला वाटतं. सीमाप्रश्नाच्या दृष्टीने सुद्धा फार मी म्हणजे सहभाग दर्शवलेला आहे. SM जोशी, नागगोरे आणि मधु दंडते, मनोहर दंडते साहेब हे माझे आदर्श आहेत. निराधार लोकांच्या अंत्ययात्रा पार पाडण्यास पुढाकार घेणे, शहीद जवानांच्या वीरपत्नींचा सत्कार करणे, गोरगरिबांचे साधेपणाने लग्न पार पाडणे, वृद्धा पेन्शन, विधवा पेन्शन तसेच सरकारी योजनांची माहिती गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचविणे अशा कामात भोंगाळे यांचा पुढाकार असतो. लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड घेऊन आली आहे आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. 99 महिन्यात मिळवा रुपये 1 लाखाचे 2,50,000, कमीत कमी गुंतवणूक रुपये 10,000, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 2 लाख, गुंतवणूक फक्त रुपये 10,000 पटीत. ठेवी आणि कर्ज, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट. टोल फ्री नंबर 1800-2124-050. 217 पेक्षा अधिक शाखांसह महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्ली मध्ये कार्यरत. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलकम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन वर क्लिक करा.